नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सार लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. आता पाहूया सविस्तर बातम्या. आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस. मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा. जिल्हा परिषद केंद्र शाळा दोडामार्ग क्रमांक 1 येथील विद्यार्थ्यांच्या पुढाकारातून साकारलेल्या ज्ञानसंपदा पुस्तक बँकेचं अनावरण सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त उत्साहपूर्ण वातावरणात करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी स्वतःच्या पुढाकारातून पुस्तकं संकलित करून त्यांची नोंदणी, वर्गीकरण आणि व्यवस्थापन करण्याचा संकल्प केलाय. या पुस्तक बँकेसाठी विद्यार्थी, पालक आणि हितचिंतकांकडून नवीन तसेच चांगल्या स्थितीतील नवीन पुस्तकं भेट स्वरूपात स्वीकारण्यात येतात. नमस्कार, मी स्पृहा सुमित दळवी. ज्ञानसंपदा पुस्तक बँक विद्यार्थ्यांकडून विद्यार्थ्यांसाठी एक पुस्तक शाळेसाठी हा उपक्रम माननीय श्री पालकमंत्री नितेश राणे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही आमच्या शाळेत सुरू केला आहे. माझ्याकडचे एक पुस्तक मी एकटीने न वाचता शाळेतील सर्व मुलांनी वाचावे असे या मुलांचे उद्दिष्ट आहे. म्हणून हा उपक्रम आम्ही आमच्या शाळेत सुरू केला आहे. अत्यंत तरुण वयामध्ये संपूर्ण जिल्ह्यातच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या स्वतःच्या व्यक्तिमत्वाची, कार्यकर्तृत्वाची वेगळा एक ठसा पालकमंत्री साहेबांनी उमटवलेला आहे. आणि त्यांना जशी वाचनाची नवीन नवीन विषय अभ्यासण्याची जशी सवय आहे तर त्याच अभिरुचीला साजेसा हा उपक्रम आहे. आणि मी खरं तर तुमच्या सगळ्यांचं कौतुक करतो की जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या उपक्रमांची गरज आहे. कारण आज मराठी माध्यमांच्या शाळेच्या विद्यार्थी संख्या वाढीचा मोठा प्रश्न आहे. जर तुमची विद्यार्थी संख्या 20 ने यावर्षी वाढली असेल तर निश्चितच तुम्ही सगळी शिक्षक मंडळी आहात, व्यवस्थापन समितीची सगळी मंडळी आहात किंवा तुम्हाला सहकार्य करणारी व्यासपीठावर बसलेली किंवा याच्या पलीकडची मंडळी आहे, ही मंडळी खरोखरच खूप चांगल्या पद्धतीचं काम या शाळेसाठी उभं करत आहेत. आणि मला वाटतं या सगळ्याची गरज आहे. इथे माझा उल्लेख तर जिल्हाध्यक्ष म्हणून झाला, एका पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरतही आहे. पण ज्यावेळी मी शाळेच्या कुठल्या तरी उपक्रमाला जातो त्यावेळी मला खरं तर जिल्हाध्यक्षपेक्षा कसाल शिक्षण संस्थेचा विश्वस्त, कसाल शिक्षण संस्थेचा अध्यक्ष अशा प्रकारचं माझं संबोधन मला आवडतं. त्याचे कारण असं आहे की मी सुद्धा वयाच्या 25व्या वर्षापासून या सगळ्या शिक्षण क्षेत्रामध्ये काम करतो. आणि कसाल शिक्षण संस्थेसारख्या शिक्षण संस्थेची गेली 30 वर्ष जबाबदारी सांभाळतो. आमची 4 हायस्कूल आहेत, एक ज्युनियर कॉलेज आहे. आमच्या ओरोसला एक हायस्कूल आहे, तिथे असा एक प्रश्न आहे की समोरच डॉन बॉस्कोचं शाळा आहे. आणि त्या डॉन बॉस्कोच्या शाळेमध्ये पैसे देऊन विद्यार्थी घालायला पालक मंडळींचा फार उत्साह असतो. पण गेल्या 5-7 वर्षामध्ये आम्ही असे काही शाळेमध्ये, माध्यमिक शाळेमध्ये असे काही 5वी ते 10वी आमची शाळा आहे, तर त्यामुळे असे काही उपक्रम सुविधा आम्ही राबवले की त्या लोके दरवर्षी किमान 10 मुलं डॉन बॉस्को शिक्षण घेणारे आमच्या मराठी माध्यमामध्ये येतात. आणि तेच आम्ही आमचं यश आहे असं म्हणतो. एकेकाळी आमची ती 180 पर्यंत खालावत गेलेली विद्यार्थी संख्या होती, त्यांनी दरवर्षी 10-5 ने वाढवतो. गेल्या वर्षी माझ्याकडे 233 चा पट होता. मी आमच्या एका हायस्कूलचं सांगतो, या वर्षी तो आता 260 पर्यंत गेला. म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीचे प्रयत्न करता त्याच पद्धतीचे प्रयत्न आमच्या माध्यमिक शाळेमध्ये सुरू आहेत. त्यामुळे या वर्षी आमचा पट 260 आहे. आणि मला वाटतं जर तरुण शिक्षकांनी, पालकांनी, शिक्षण समितीच्या सगळ्या लोकांनी, संस्था चालकांनी आणि समाजातल्या शिक्षण प्रेमी मंडळींनी
जर थोडंसं यामध्ये विशेष लक्ष दिलं तर इंग्रजी माध्यमाकडे जाणारा ओढा आहे ना तो आपण निश्चित थांबवू शकतो. कारण आता बऱ्याच शिक्षकांच्या लक्षात आलंय की मराठी माध्यमाच्या जर मूळ असेल, मराठी माध्यमाचा पाया जर विद्यार्थ्याचा मराठी माध्यमात झाला तर पुढे त्याला चांगल्या प्रकारचं भवितव्य आहे, त्याची समज उमज चांगल्या पद्धतीने वाढते. त्यामुळे फक्त वेगवेगळ्या बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त कुणकेश्वर मंदिरात भाजपा कार्यकर्त्यांच्या वतीनं अभिषेक करण्यात आला. यावेळी उपसभापती अमोल लोके, कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष एकनाथ तेली, प्रशासक सरपंच महेश तामणकर, प्रमोद आंबेरकर, प्रमोद चव्हाण, राजेश चव्हाण, रामू तेली उपस्थित होते.
नमस्कार. या ठिकाणी आज सन्मान्य आमचे पालकमंत्री नितेश राणे आणि आमचे लाडके नेते धडाडीचं कर्तृत्व, नेतृत्व आणि योगदान असलेले सन्मान्य नितेशजी राणे यांचा आज वाढदिवस आणि हा वाढदिवस आम्हाला साजरा करताना एक एवढी ताकद आणि जे उत्साह किंवा प्रेरणा, प्रोत्साहन जे मिळतं याचं कारण असं त्यांच्या कार्याची जी पद्धत आहे, धडाडे, नेतृत्व, योगदान आणि काम करण्याची पद्धत, लात मारून तिथे पाणी काढण्याची क्षमता, यामुळेच आज आमचा जिल्हा किंवा तालुका आज जगाच्या किंवा देशाच्या नकाशावर आहे. तो त्यामुळेच आहे. आणि हे राणेसाहेब ज्या पद्धतीनं आज काम करत आहेत, कुठल्याही गोष्टीत मोठी रिस्क घेतात, स्वतःच्या जीवाची पण पर्वा करत नाही, अशा प्रकारची काही मोठी आव्हानंसुद्धा ते पेलत आहेत आणि त्याप्रमाणे तोंड देत आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टीसाठी आज आम्ही या ठिकाणी त्यांचं म्हणण्याप्रमाणे की माझ्यासाठी तुम्ही वेगळे काहीतरी करू नका, मोठं काहीतरी खर्चात्मक करू नका, की समाजसेवेची जी काय कार्य असतील, गोरगरिबांच्या जनतेसाठी जे काय फायद्याचं ठरेल, काय व्हायचं येईल, ते असेच काहीतरी आपण कार्यक्रम अवलंबान त्याप्रमाणे करा. त्याप्रमाणे आज आम्ही श्रीदेव कुणकेश्वराकडे अभिषेक करून या ठिकाणी आरती वगैरे सर्व करून या ठिकाणी कुणकेश्वरा साकडं घातलेलं आहे की आमच्या लाडक्या नेत्यांना, मंत्र्यांना की असंच उत्तम आरोग्य लाभो, त्यांना प्रचंड शक्ती लाभो, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण हो, त्यांचं पूर्ण परिवार यांनाही सर्व उत्तम आरोग्य लाभो आणि जे जे ते कार्य हाताळतील किंवा घेतील त्या प्रत्येक कार्यात, समाजसेवेच्या कार्यात त्यांना प्रचंड यश लाभो, अशा प्रकारचं आम्ही साकडे कुणकेश्वर चरणी प्रार्थना करून घातलेलं आहे, साकडे घातलेलं आहे. आणि अशाच प्रकारे त्यांना पुढे या आमच्या कुणकेश्वर गावातर्फे किंवा तालुक्यातसुद्धा आत्ता प्रत्येक ठिकाणी समाजसेवेची कामं चालू आहे. प्रत्येक ठिकाणी खेडोपाडी गावागावात त्यांच्या कार्याचा जो काय आढावा आहे, त्या कार्याचा जो काय जोश आहे, त्याचा सर्व हे बघून पूर्ण जनतेने खाली तळागाळात प्रत्येक खेडोपाडी या प्रकारचे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. म्हणजे अशा प्रकारचं या नेतृत्वाला पुन्हा एकदा मी या कुणकेश्वर चरणी साकडा घालतो आणि मनपूर्वक हार्दिक पुढच्या कामांसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय. वीज ग्राहकांना वारंवार येणाऱ्या समस्या, जबरदस्तीनं बसवले जाणारे स्मार्ट मीटर, पावसाळ्यापूर्वी वीज वितरण न केलेली कामं या विरोधात वेंगुर्ला तालुका वीज ग्राहक संघटनेच्या वतीनं पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी अध्यक्ष संजय गावडे, जिल्हा समन्वयक नंदन वेंगुर्लेकर आणि सचिव जयराम वायंगणकर बोलत होते. पुन्हा एकदा माजी आमदार परशुराम उपरकर यांनी राणे कुटुंबियांना टार्गेट केलंय. पाहुयात ते काय म्हणाले. गेले 3 वर्ष आम्ही सतत वीज ग्राहक संघटना वेगळा स्थापन झाल्यापासून विविध मागण्या सतत आम्ही वीज वितरण कंपनीकडे लावून धरल्या. त्यामध्ये अंडरग्राऊंड केबल वेंगुर्ला टू कुडा टू वेंगुर्ला 33 kV तुम्ही अंडरग्राऊंड लवकरात लवकर करा. त्याचप्रमाणे जी समुद्र किनारपट्टीत जो भाग आहे त्याच्यामध्ये तुम्ही अंडरग्राऊंड केबल टाकून सर्वांना सुरळीत वीज पुरवठा करा, अशी सतत मागणी आम्ही लावून धरली होती. पैकी अजूनपर्यंत गेली 2 वर्ष अंडरग्राऊंडची कामं चालू आहेत. दुसरा पावसाळा सुरू झाला, सगळी अर्धवट कामं तिथंच थांबलेली अजूनपर्यंत अद्यापपर्यंत पूर्ण झाली नाही. याला जबाबदार कोण आहे? जिल्हा प्रशासन आहे, महसूल विभाग आहे की MSCB आहे, हेच काही कळत नाही. आणि प्रत्येकजण जी कामं ज्यावेळी चालू होतात त्यावेळी प्रत्येकजण एकामागाकडे बोट दाखवतो, त्याची पूर्तता होत नाही. वेंगुर्ला टू कुडा अंडरग्राऊंड 33 kV करताना त्यांनी पूर्णपणे रस्त्याच्या बाजूला केबल पुरली, ज्या कॉन्ट्रॅक्टर ठेकेदार होते त्याने आपल्याला हवी तशी, म्हणजे आपल्याला जेवढं सोपं होईल तशा पद्धतीचं काम करत गेला. परंतु त्यामध्ये आपण बघितलं की किती अपघात झाले, त्याच्यामुळे अपघातामुळे किती जणांचे प्राण गेले किंवा काही जण जायबंदी झाली. आणि आता ही सगळी परिस्थिती अजूनपर्यंत ती 33 kV वेंगुर्ल्यापर्यंत येऊन पोचू शकले नाही. कालचाच दिवस बघितला तर काल वेंगुर्ल्यामध्ये पूर्णपणे वीज ठप्प होती. म्हणजे रात्री सतत, म्हणजे वेंगुर्ला शहरातली जरी आली तरी R1 R2मध्ये पूर्णपणे वीज रात्री 9:30-10पर्यंत बऱ्याच भागात गेलेली होती. हा असा जर कारभार वीज वितरणचा चालू असेल तर ते फार दुर्दैव वेळाने लोकांचा, जनतेचा रोष दिवसेंदिवस वाढत आहे. परवा दिवशी पण रामगडवासी एकत्र जमून सतत वीज पुरवठा खंडित होता त्याचा जाब विचारण्यासाठी एकत्र जमले होते. कालही तीच परिस्थिती होती. परंतु आपण सर्वांना जे फोन होते त्यांना आम्ही सांगत राहिलो की लाईट उशिरापर्यंत येईल. कारण हाही कालही उद्रेक झाला असता
परंतु या अधिकाऱ्यांना मला समजत नाही, जिल्ह्यातील अधिकारी मोरे साहेब असतील त्यांना हे का कळत नाही की लाईट गेली की उद्रेक होईल असं त्यांच्या लक्षात आलं की ते फोन बरोबर उचलतात आणि मग त्यावेळी सांगतात आमची लाईट जर 10 मिनिटात चालू करू, आम्ही लक्ष करून सर्व काही चालू करू. सुरळीत सगळं काही चालू आहे. तुम्ही मी म्हणतो तुम्ही रात्रदिवस कामही करता, परंतु जी कामं पावसाळ्यापूर्वी झाली पाहिजे ती तुम्ही का केली नाही हा एक प्रश्न आहे. दुसरा की आताची सध्या संपूर्ण वेंगुर्ल्यामध्ये म्हणजे जवळजवळ वेंगुर्ला डिव्हिजन वेंगुर्ला अगदी वायगिरीपासून चालू झालं ते सातारापर्यंत थांबलेलं आहे. हा इकडचा नेमळे हाही भाग त्याच्यामध्ये तो होडावडा हा भाग, हा तवडे वगैरे हा भाग येतो, होडावडापर्यंत भाग येतो आणि तो अगदी साताऱ्यापर्यंत गेला माळगावपासून मळेवाडपासून. तर हे सर्व त्या भागातील जवळजवळ आमचे ह्या वीज वितरण कंपनीत 60,000 ग्राहक आहेत. 60,000 ग्राहकांची आजची काय परिस्थिती आहे? 60,000 आपले 43,000 ग्राहक आहेत. मग त्या 43,000 ग्राहकांची आजची परिस्थिती काय? कुणालाही वीज पुरवठा सुरळीत होत नाही आहे, कुणालाही वीज बिलं नियमितपणे येत नाही. त्याच्यामुळे असं झालेलं आहे की काल गेले 3-4 महिने वीज वितरण कंपनीने जे कोण त्यांनी वीज मीटर रिडिंग घेऊन त्यांना वीज बिलं दिली गेली पाहिजे ती वेळोवेळी न पोचल्यामुळे काल एवढा फरक त्यांनी काढला आहे की जवळजवळ एकाला 8-7-8 हजार रुपये बिल आले. म्हणजे 700 रुपये जो वीज बिल भरत होता त्याला आज 2,500-3 हजार रुपये बिल आले. त्याच्या पुढे गेलेले आहेत आणि ते म्हणतात स्मार्ट मीटर बसवा. स्मार्ट मीटर ज्यांनी बसवलं त्यांची तर फार दुरावस्था आहे. कारण त्याच्या पलीकडे दुसरं झालेलं आहे की काही लोकांना तुम्ही सांगताय की सोलर तुम्ही हे वीज घ्या. सोलरवाल्यांची पण एवढी परिस्थिती वाईट झालेली आहे की सोलरवाल्यांना 2-3 महिने त्यांचे 0 युनिट दाखवत आहेत. म्हणजे कुठं फसवणूक करताय का म्हणजे होते हे स्पष्टपणे लक्षात येतं या ठिकाणी. ज्यांनी सोलर बसवली त्यांना पण काल बुधवारी त्याविषयी आम्ही केलं होतं डिस्प्ले, तर त्याविषयी अशी परिस्थिती होती की त्यांना 9,000 रुपये बिल आले. मग त्याने सोलर बसून त्याला पाहिजे का मग सोलरची निर्मिती झालेली तुम्ही सोलर चार्जिंगसाठी तुम्ही विजेवर सोलर चार्जिंग होते का असा प्रश्न ग्राहकाला पडतो. आणि हे सगळं चाल ढकलपणा चालू आहे. त्याची मागणी केली असता जे आम्हाला इथं काय दाखवलं जातं त्याप्रमाणे आम्ही मान्य करणार. दुसरं ग्राहकाने कितीही तिथं बोंबा मारले तरी ते मान्य केलं जातं. मग हा सतत अन्याय अत्याचार झाल्यासारखाच आहे. स्मार्ट मीटर जबरदस्ती बसवत आहे. स्मार्ट मीटर कंपनीची त्यांनी ठेका घेतला आहे. ते सर्व मला समजलं ते सर्व होते कारण वेंगुर्ल्यामध्ये आले होते आणि ते मला पटवून देत होते की स्मार्ट मीटर बघा तुमचं असं आहे, जसं तुम्ही किती फॅन किती वापरला, लाईट किती वापरली, तुम्ही AC किती वापरला, तुमचा किती टनचं AC आहे, तुम्ही त्याविषयी सकाळी किती वाजता घरातून बाहेर पडला, तुमची सगळी तुम्ही वीज कशी बंद करून केला, तुम्ही किती वाजता आला, तुम्ही किती दिवस नव्हता, ही त्याच्यामध्ये कळू शकतं. परंतु मला हे कळत नाही की पूर्वी ज्याचं 700 रुपये 800 रुपये बिल येत होतं त्याचं आज बिल ते जवळजवळ 8,000 रुपये का वाढते, 8,000 रुपये काय येतं म्हणजे हा स्मार्ट मीटर कुठेतरी गडबड करतो. बरं ते म्हणतात आम्ही पॅरलल मीटर तुम्हाला जोडून देतो आणि तुम्हाला दाखवतो, पण ती त्याची पूर्तता होत नाही. असंख्य ग्राहक आज वीज वितरण कंपनीमध्ये आपली बिलं घेऊन येतात, आपली समस्या मांडत आहे, पण तिथं कोणी त्याची दाद घेतली जात नाही. कारण लोकांनाही अजूनपर्यंत माहीत नाही जे युनिट 100पर्यंत 4 रुपयेपर्यंत आहे, पण त्याच्यानंतर 100च्या 101 झालं की त्याच्यापासून तुम्हाला पुढे म्हणजे आज कोणी विजेचा वापर करणं मध्यंतरीच्या काळामध्ये गॅस सिलेंडर दिले गेले योजनेतून महिलांसाठी, पण आज ती अशी परिस्थिती की ते बंद केले सरकारने. मग लोक आता काय करतात, घरात लाकडंही नाही, गॅसही नाही म्हणून हे पेटवत आहेत, शेगड्या चालू केल्या आहेत. म्हणजे हे सगळं शेवटी पर्यायाने सरकार मुद्दा म्हणजे अशी परिस्थिती निर्माण करते का जेणेकरून तुम्हाला पेट्रोल डिझेलही नाही, तुम्हाला गॅसही नाही आणि तुम्हाला काहीच नाही, तुम्ही विजेचा वापर करा. मग विजेचाच वापर वाढल्यानंतर त्याच्यावरती म्हणजे 10 रुपये युनिट तुम्ही करून वाढवले अचानक, ग्राहकाला कुणाला याची कल्पना नाही. मग हे असा जर अन्याय जर अत्याचार चालू राहिले तर ते जनक्षोभ उडाल्याशिवाय राहणार नाही. काहीतरी आता पावसाचे दिवस चालू झाले आहेत, तुम्हाला सांगतो नक्कीच वेंगुर्ला MSEBमध्ये जर असा जो वीज पुरवठा खंडित जर होत राहिला तर त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतील. तर त्याच्यामध्ये असा तुमचा एक फोन ठेवा, मग तुमचे लँडलाईन बंद होतात ती कारणं सांगतात, मग तुमचा मोबाईल ठेवा त्या ठिकाणी आणि येणाऱ्या ग्राहकाला उत्तरं द्या. त्याला तुम्ही कुठे लाईट गेली असेल त्याची तुम्ही समस्या जाणून घ्या, हेही केलं जात नाही. हे तर म्हणजे ही गेली कित्येक वर्ष मागणी. त्याच्यापेक्षा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण जसं जिल्ह्याला महसूल विभागाचं तसं माझी मागणी आहे की MSEBने तशा प्रकारे जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये वीज वितरणसाठी आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण त्यांनी तिथं चालू केलं पाहिजे, पण ते अद्याप होत नाही.
आम्ही वेळोवेळीमध्ये मागणी केली होती, पत्र दिलं होतं मी त्यांना राग साहेबांना की तुम्ही एक तालुक्याला आमच्या वीज ग्राहकांची आपण एकत्र मिटिंग घेऊया. त्यांनी ते वनमोरे साहेबांना पाठवलं, परंतु वनमोरे साहेबांनी अद्यापपर्यंत मिटिंग लावली नाही. आणि त्यांना कधी फोन केला तर बऱ्याच वेळा ते फोन उचलत नाहीत. म्हणजे त्यांचंही असं म्हणणं आहे की तुम्ही तिकडे काही करा, तुमच्यावरती किती काही ते अन्याय अत्याचार होऊ देत, आमचं जे काही चाललं आहे त्याप्रमाणे आमचं चालणार आहे. आज जिल्ह्यामध्ये तो तालुक्यामध्ये आमच्या ह्या डिव्हिजनमध्ये जवळजवळ बरेच म्हणजे जुने 40-50 वर्षापूर्वीचे पूल आहेत, त्याच्यावरती इन्सुलेटर जुने आहेत, त्याच्यावरती तारा जुने आहेत. परंतु MSCB आज नफ्यामध्ये आहे की तोट्यामध्ये आहे हे जर बघायला गेलं तर आज खरंच ते नफ्यामध्ये असायलाच पाहिजे. कारण त्यांनी आज जवळजवळ नाही म्हटलं तरी 10 रुपये युनिटपर्यंत रेट गेला आहे. म्हणजे हा फायद्याचा विषय. मग हे पैसे तुम्ही का वापरत नाही? तुम्ही जिल्हा नियोजनकडे का मागताय? तुम्ही जनतेने कुणी जर त्या ठिकाणी वीज पुरवठा कमी दाबाने होतो त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर मागितला तर तुम्ही आमदारांचं पत्र द्या, तुम्ही DPTC पण द्या. हे तुम्ही आम्हाला का सांगताय? ज्या ठिकाणी ग्राहकांना वीज पुरवठा कमी होतो त्या ठिकाणी तुम्ही कमी दराने वीज देताय का? त्यांना तुम्ही अर्ध बिल घेताय का? हे सगळं होत नाही. त्याच्यामुळे माझी तरी मागणी आहे आणि मला पालकमंत्र्यांनी त्याला सूचना करावी की DPTCतून तुम्हाला अजिबात निधी देणार. ज्या ठिकाणी ग्राहकांची मागणी आहे, ज्या ठिकाणी लो व्होल्टेज आहे त्या ठिकाणी तुम्ही ट्रान्सफॉर्मर वाढवून दिले पाहिजे आणि हा खर्च MSCBने केला पाहिजे. DPTCच्या निधीची वाट पाहू नये अशी मागणी आहे. लवकरात लवकर बरेच जिल्ह्यात अजूनही बऱ्याच ठिकाणी अगदी तारा रस्त्याच्या खाली आलेल्या आहेत. बऱ्याच ठिकाणी गाड्या त्या ठिकाणी स्पार्किंग होऊन जळालेल्या पण आहेत. बऱ्याच ठिकाणी तार तुटल्यामुळे त्या गळ्याला लागली आणि तो पडला, त्याच्या गाडीचं नुकसान झालं. थर्ड पार्टी इन्शुरन्स आहे, त्याला गाडीचा इन्शुरन्स मिळाला नाही. MSCB त्याच्याकडे कानडोळा केलेला आहे. म्हणजे असे प्रकार सतत घडत असून सुद्धा MSCB कोणतीही दखल घेत नाही. हे फार दुर्दैव आहे. याच्या पुढे आम्ही जर असंच जर चालू राहिलं तर एक दिवशी पुन्हा एकदा काहीतरी जनशोभेल भडका उडेल तर आम्ही कुणालाही बोलणार नाही. लोकांच्या आता अन्याय लोकांवरती होतो हे ज्या दिवशी समजतील, ज्या दिवशी यांना भरमसाठ दिलं त्या दिवशी नक्कीच एक दिवशी MSCBवरती जनतेचं जनशोभून चढाई झाल्याशिवाय राहणार. नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट नंदन वेंगुर्लेकर, जिल्हा समन्वयक सिंधुदुर्ग जिल्हा वीज ग्राहक संघटना. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जवळपास 3,62,600 वीज ग्राहकांपैकी आजच्या घडीला आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात 98,000पेक्षा जास्त वीज ग्राहकांना जबरदस्तीने घरात घुसून त्यांच्या संमतीशिवाय स्मार्ट मीटर लावण्यात आलेले आहेत. आणि त्यापैकी वेंगुर्ल्या उपविभागामध्ये 42,000 प्लस वीज ग्राहकांपैकी 4,485 वीज ग्राहकांना आपल्याकडे स्मार्ट मीटर लावलेले आहे. हा एक मोठा गंभीर आणि कळीचा मुद्दा आहे की ज्यामुळे सामान्य नागरिकांना प्रचंड त्रास होतो आहे आणि त्यांना आर्थिक भुर्दंड पडतो आहे. यासाठी आमच्या जिल्हा आणि तालुका वीज ग्राहक संघटनेतर्फे आम्ही एक अर्ज तयार केलेला आहे जो प्रत्येक वीज ग्राहकाने आपल्या जवळच्या उपकार्यकारी अभियंता MSCB ऑफिसमध्ये तो द्यायचा आहे. आणि ज्यामध्ये आम्ही नमूद केलं आहे की हा आम्हाला स्मार्ट मीटर देतो आहे, आमचं जे जुनं पारंपरिक मीटर आहे तोच आम्हाला कंटिन्यू राहावा आणि जो सध्या तुम्ही स्मार्ट मीटर लावताय त्या बाबतीतली 7 मुद्द्याची तांत्रिक माहिती आम्हाला 7 दिवसात द्यावी. अन्यथा तुमच्या विरुद्ध आम्ही जे MSCB तक्रार निवारण मंच आहे, ज्याला CGRF म्हटलं जातं, ग्राहक तक्रार निवारण आयोग, जो आपल्या ओरोसमध्ये शरद कृषी भवनच्या समोर आहे, त्यानंतर विद्युत लोकपाल ही एक मुंबईमधली एक यंत्रणा आहे जी MSCBने सुरू केलेली आहे. ह्या सगळ्या ठिकाणी आपण वीज ग्राहक तक्रार करू शकतो. या पुढचा महत्त्वाचा पार्ट म्हणजे हे तक्रार अर्ज दिल्यानंतर आम्ही अजून 2 तक्रार अर्ज तयार केलेले आहेत, ज्यामध्ये वीज ग्राहक घरात उपस्थित असताना त्याने MSCBच्या सहकार्याने आणि अदानी समूहाच्या कर्मचाऱ्यांनी जर जबरदस्तीने घरात घुसून धमकीवजा इशारा देऊन कोणतीही परवानगी न घेता घरात अतिक्रमण करून जर एखादा स्मार्ट मीटर लावला असेल तर त्याच्या विरोधात पोलीस निरीक्षक तुमच्या तालुक्याचं जे प्रमुख कार्यालय आहे पोलीस स्टेशनमध्ये ही तक्रार त्यांनी दाखल करावी, ज्यामध्ये भारतीय न्याय संहिता 2023 यामध्ये जी काही कलमं लागू होतात त्याचा उल्लेख करून आम्ही एक फॉर्मॅट तयार केला आहे. सेम फॉर्मॅट घरात अनुपस्थित असताना जर कुठल्या
MSCB कर्मचारी किंवा अदानी समूहाच्या जर कर्मचाऱ्याने जर घरातला मीटर तुम्हाला न सांगता चोरून नेला असेल आणि त्या जागी जर नवीन मीटर लावला असेल तर त्यासाठी सुद्धा एक तक्रार अर्ज आम्ही तयार केलेला आहे, जो ऑलरेडी आम्ही सगळ्या तालुक्यातील आमचे विविध जे समूह आहेत वीज ग्राहकांचे आणि सरपंच आहेत यांना आम्ही पाठवलेला आहे, वैयक्तिक वीज ग्राहकांनाही पाठवलेला आहे. याशिवाय ज्या ज्या ग्राहकांना तक्रार असेल MSCBच्या बाबतीमध्ये त्यांना अजून एक ऑप्शन आहे की 1912 हा एक टोल फ्री नंबर आहे जो महाराष्ट्रासाठी महावितरणने खुला केलेला आहे, ज्यामध्ये आपण कुठलीही छोटी मोठी तक्रार आपण त्या ठिकाणी दाखल करू शकतो. याशिवाय अजून एक चांगली उपलब्धी आहे, 2 चांगल्या गोष्टी आहेत ज्या महावितरणने चालू केल्या आहेत की एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. आपल्या वीज मीटरला जो मोबाईल नंबर लिंक आहे तो त्या आपल्या मीटरवरती प्रिंटेड येतो. तर तो जर व्हॉट्सअपचा असेल तर आपल्याला 91 67 77 77 91 हा मोबाईल नंबर फक्त सेव्ह करायचा आहे आणि त्या मोबाईलमध्ये ज्यावेळी आपण मेसेज करतो हाय, त्याच्यानंतर समोरून काही रिप्लाय येतात. ती जी एक यंत्रणा आहे की आपण वेगवेगळ्या मेनूवरती सिलेक्ट करून आपली तक्रार आपण त्या ठिकाणी दाखल करू शकतो. फक्त आपला मोबाईल नंबर आपल्या त्या ग्राहकच्या मीटर क्रमांकाला लिंक असला पाहिजे. आणि चांगली गोष्ट अशी आहे त्यामध्ये की तुमचा तक्रार अर्ज किंवा ती लिंक तिथे ओपन करून दाखल झाल्यानंतर अवघ्या 10 मिनिटाच्या आत MSCBचे कर्मचारी, ज्यामध्ये सेक्शन ऑफिसर असतील किंवा लाईनमन वायरमन, तुमच्या घरात तुमच्या समोर लगेच ताबडतोब येतात, कारण त्या पद्धतीचीच ती रचना आहे. याच्याशिवाय महावितरण ॲप जो शासनाने ऊर्जा मंत्रालयाच्या माध्यमातून महावितरणने चालू केला आहे, तर महावितरण ॲप हे सगळ्यांनी डाउनलोड करावं आणि तिथेसुद्धा वेगवेगळ्या तक्रारी दाखल करता येतील. जो काही सध्या वीज ग्राहकांना त्रास होतो आहे या बाबतीमध्ये जिल्हा वीज ग्राहक संघटनेतर्फे जिल्हास्तरीय वीज परिषद आम्ही जुलैच्या पहिल्या आठवड्यामध्ये ओरोसमध्ये आमचा घेण्याचा मानस आहे आणि सिंधुदुर्गातल्या बऱ्याच नागरिकांना, सरपंचांना आम्ही आवाहन केले की त्या दिवशी तुमच्या तक्रारी घेऊन या. MSCBच्या बोर्ड ऑफ डायरेक्टरच्या ज्या संचालक आहेत सौ नीता मॅडम यांना आम्ही त्यासाठी निमंत्रित केलेलं आहे आणि महावितरणचे वरिष्ठ अधिकारी. तर ज्या लोकांना प्रॉब्लेम्स आहेत, महावितरणच्या विविध अडचणी आहेत, त्यांनी आमच्या जिल्हा वीज ग्राहक संघटना आणि तालुका वीज ग्राहक संघटनेच्या माध्यमातून तक्रार अर्ज दाखल करावेत. आणि शेवटचा मुद्दा महावितरणच्या सर्व अधिकाऱ्यांना की 1 एप्रिल 2025 रोजी महावितरण मुंबई ऑफिसमधून एक सर्क्युलर इश्यू झालं, ज्यामध्ये 33 कामं त्यांनी तुम्हाला आदेश दिलेले होते की ही पावसाळ्यापूर्वीची देखभाल दुरुस्तीची कामं आहेत. ही कामं जर त्यांनी वेळीच पूर्ण केली असती आणि दर 3-3 महिन्यांनी याचा आढावा घेतला असता तर कदाचित आज आम्ही पाऊस सुरू न होता 8-8 तास 12 तास 24 तास जो आम्हाला सध्या काळोखात राहावं लागतंय ते राहावं लागलं नसतं. तर जे कोणी यामध्ये MSCBचे अधिकारी कर्मचारी ज्यांनी कर्तव्यात कसूर केली आहे तर त्यांचं निलंबन व्हावं, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई व्हावी, त्यांची डिपार्टमेंटल इन्क्वायरी व्हावी, यासाठी जिल्हा वीज ग्राहक संघटना आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि शेवटचा मुद्दा की तमाम जिल्ह्यातील वीज ग्राहकांना आवाहन आहे की MERCचा विनियम 2021 यामध्ये तरतूद आहे की जर एखाद्या ग्रामीण भागातील किंवा शहरी भागातील जर MSCBच्या चुकीमुळे लाईट गेली असेल आणि ती जर 3 तासामध्ये किंवा 7 तासामध्ये जर आली नसेल वेगवेगळ्या क्रायटेरियाप्रमाणे, तर प्रत्येक वीज ग्राहकाला नुकसान भरपाई MSCB देऊ शकते. ती किमान 100 रुपये आणि कमाल 1000 रुपये. तर माझं तमाम वीज ग्राहकांना आव्हान आहे की ज्या ज्या गावामध्ये लाईट नाही आहे किंवा जी 12 तासापेक्षा 24 तासापेक्षा जिथे लाईट आलेली नाही आहे, तर अशा वीज ग्राहकांनी तुमच्या जवळच्या उपकार्यकारी अभियंता कार्यालयात जाऊन त्यांच्याकडनं फॉर्म घ्यावा, जो छापील अर्ज त्यांनी उपलब्ध ठेवलेला आहे, आणि तिथे तुमचा अर्ज जोडावा. तर एका तासाला 1000 प्रमाणे जर 24 तास तुमच्याकडे लाईट नसेल तर 24,000 रुपये तुम्हाला त्यांच्याकडून नुकसान भरपाई मिळू शकते. आणि या महावितरणच्या अभिनव उपक्रमाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा ही पुन्हा एकदा सर्वांना विनंती. सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार. पत्ता सुपर बाजार, मुंबई गोवा हायवे, SM हायस्कूल समोर, कणकवली. आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय.
वैभववाडी तालुक्यातील भुईबावडा 10वी परीक्षा केंद्रावरील कॉपी प्रकरणात अखेर मोठी कारवाई करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांचा पालक, पर्यवेक्षक, शिक्षक आणि विद्यार्थ्याला पुरवणी लिहून देणाऱ्या अज्ञात व्यक्तीविरोधात वैभववाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गट शिक्षणाधिकारी प्रजापती थोरात यांच्या फिर्यादीवरून ही कारवाई करण्यात आली असून पोलिसांनी तपासाला सुरुवात केली आहे. भुईबावडा 10वी परीक्षा केंद्रावरील कॉपी प्रकरणामुळे सिंधुदुर्ग जिल्हा आदरला होता. इथं एका विद्यार्थ्याला 9 पैकी 7 पुरवण्या बाहेरून लिहून दिल्याचा गंभीर प्रकार समोर आला होता. या प्रकरणाची दखल घेत कोकण विभागीय मंडळानं चौकशी समिती नियुक्त केली. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातील 25 जणांची चौकशी करण्यात आली. चौकशी समितीनं अहवाल सादर केल्यानंतर कोकण मंडळानं 25 पैकी 24 जणांवर ठपका ठेवला. या प्रकरणातील प्रमुख जबाबदार म्हणून विद्यार्थ्यांचे पालक तथा उंबर्डे माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय राठोड, परीक्षा कालावधीतील पर्यायी पर्यवेक्षक शिक्षक संजय कुमार आडे आणि विद्यार्थ्याला पुरवणी लिहून देणाऱ्या अज्ञात व्यक्तीचा समावेश करण्यात आला. या तिघांविरोधात फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश माध्यमिक शिक्षण विभागानं दिले होते. तर उर्वरित 21 जणांचे परीक्षा मानधन रोखण्यासह संबंधित संस्थांनी सेवा नियमानुसार कारवाई करावी अशा सूचना देण्यात आल्या होत्या. माध्यमिक शिक्षणाधिकारी संदेश किंजवडेकर यांच्या आदेशानंतर गट शिक्षणाधिकारी प्रजापती थोरात यांनी पोलिसात फिर्याद दाखल केली. आवश्यक कागदपत्रांची पूर्तता झाल्यानंतर अखेर मंगळवारी सायंकाळी तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोकण विभागीय मंडळाच्या परीक्षा प्रक्रियेत हस्तक्षेप करणं आणि गैरप्रकार केल्याच्या आरोपावरून हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या प्रकरणाचा तपास पोलिसांकडून केला जाणार आहे. विद्यार्थ्याला पुरवणी लिहून देणारी ती व्यक्ती कोण होती, प्रश्नपत्रिका परीक्षा सुरू होण्यापूर्वी बाहेर आली होती का, तसेच या गैरप्रकारात आणखीन कोणाचा सहभाग आहे का याचा शोध पोलिसांकडून घेतला जाणार आहे. या प्रकरणाच्या सखोल तपासात आणखीन काही नवी नावं समोर येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. श्रीधर साळुंखे, कोकण 7 लाईव्ह, वैभववाडी. बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. पुन्हा एकदा माजी आमदार परशुराम उपरकर यांनी राणे कुटुंबियांना टार्गेट केलंय. पाहुयात ते काय म्हणाले. सिंधुदुर्ग जिल्हा विकणे आहे असे काही वर्षापूर्वी शिवसेनेचे तत्कालीन जिल्हाप्रमुख कैलासवासी डी देसाई यांनी वृत्तपत्रामध्ये जाहिरात देऊन आणि काही पत्रकं वाटून राणे त्यावेळी आमदार असताना राणेंचे पाय पाळण्यात जे पाय त्याचवेळी ओळखले होते आणि सिंधुदुर्ग जिल्हा विकणे आहे अशा प्रकारची जाहिरात देऊन जिल्हावासियांना अलर्ट केलं होतं. पण त्या आता जाहिरातीचं आता खऱ्या अर्थाने माहिती मिळते आहे की राणे कुटुंबीय या जिल्ह्यातल्या नागरिकांचं सुखदुःख न बघता आज केडियन लोकांनी अख्खा दोडामार्ग तालुका घेतला आहे. दिल्ली आणि परप्रांतीय लोकांनी जो दोडामार्ग तालुका सावंतवाडी, वेंगुर्ला, देवगड, मालवण आणि कुडाळ या तालुक्यातल्या सर्व जमिनी घेऊन आज त्या ठिकाणी त्या जमिनींना जवळजवळ जिल्हा बँक कोट्यावधी रुपये कर्ज देते आहे. ते शेतकऱ्यांची जिल्हा बँक आहे, पण या परप्रांतीय लोकांना कर्ज देऊन त्या परप्रांतीय जमिनी लोकांकडून कवडी मोलाने घेऊन त्या जमिनी डेव्हलप करण्याकरता या कर्ज घेऊन त्या जमिनी चढ्या भावाने विकत आहेत. आणि तशा प्रकारची त्याला पाठिंबा या असलेल्या जिल्हा बँकेचे अध्यक्ष आणि त्याच्यावरती असलेले नितेश राणे जे पालकमंत्री आहेत त्याला त्याचा पाठिंबा आहे. त्याचबरोबर आज या ठिकाणी असलेले जो धाकोरे आणि या पंचवटी घातलेला जो JSWचा प्रकल्प, जो मायनिंग प्रकल्प, हा शासनाने पर्यायाने पालकमंत्र्यांनी लादल्यासारखा आहे. आणि त्या ठिकाणी लोकांनी विरोध केल्यानंतर, लोकांचा विरोध बघितल्यानंतर किंवा आपला जिल्हा बँकेचा अध्यक्ष त्या ठिकाणी जो व्हिडिओ उघड झाल्यानंतर
पालकमंत्री त्याच्यावर पांघरून घालण्यासाठी तिथे गेले होते, पण त्या ठिकाणी गारणं करून मी कोणत्याही प्रकारचं करणार असं सांगितलं असलं तरी आज अणुऊर्जा प्रकल्प पण देवगडमध्ये आलेला आहे. म्हणजे सर्व असे प्रकल्प जे आणून जिल्ह्यातल्या जमिनी आणि जिल्ह्यातलं सौंदर्य, त्याचबरोबर मायनिंग प्रकल्प, चाटेली, बेडशी, कळणे या ठिकाणचे मायनिंग प्रकल्प आहेत. तसेच कणकवली तालुक्यातला कासारडे असून दे, वाघेरी असून दे, लोरे असून दे किंवा पियाळी असून दे, या ठिकाणच्या जे जमिनी ज्या आहेत त्या कासारडे श्रीका वाळूसाठी काढल्या जात आहेत. आणि त्या ठिकाणी पण पालकमंत्र्यांच्या मतदारसंघातून पालकमंत्री पूर्णतः दुर्लक्ष करत आहेत. याचाच अर्थ त्या ठिकाणी असलेल्या जिल्ह्याचं सौंदर्य नष्ट करायचं, जिल्हा परप्रांतीयांच्या घशात घालायचा. आणि म्हणूनच त्यावेळी डी देसाईंनी राणेंचे पाळण्यातले पाय जे त्यावेळी ओळखले होते म्हणून ती जाहिरात दिली होती. आता आमच्या लक्षात येऊ लागलेलं आहे. आणि राणे कुटुंबीय ह्या सर्व प्रकल्पांना पाठिंबा देऊन हे प्रकल्प जिल्ह्यावरती लादू इच्छित आहेत. एका बाजूने हे प्रकल्प आणायचे जे प्रदूषणकारी आणि दुसऱ्या बाजूने पर्यटन म्हणून जाहीर करायचं, हे जिल्हावासियांना पटणारं नाही आहे. आणि जिल्हावासियांना आता या ठिकाणी उपरे करण्याचं काम खऱ्या अर्थाने राणे कुटुंबीय करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळे जिल्हावासियांनी ज्या ज्या ठिकाणी आता औष्णिक प्रकल्प असून दे किंवा दापोल्याचा प्रकल्प असून दे, या ठिकाणी जिथे जे प्रकल्पाला विरोध नागरिक करतील त्या ठिकाणी आमचा पाठिंबा असेल. देवगड तालुक्यातल्या आंबा बागायतदारांना नुकसान भरपाई मिळाली नाही, पण जे आंबा बागायतदार त्या ठिकाणी पोट भरत आहेत, मच्छीमार पोट भरत आहेत, त्यांचं पोट भरण्याचं जे असं उदरनिर्वाह साधन नष्ट करण्याचं काम या जिल्हा शासन आणि शासनाचे पालकमंत्री या ठिकाणी करत असल्यामुळे त्याला मात्र शिवसेना ही विरोध करत राहणार, शिवसेनेचा विरोध राहणार. आणि त्या सर्व जनतेच्या पाठीमागे शिवसेना खंबीरपणे उभी राहणार. सावंतवाडी शहरातील भटवाडी काजरकोंड परिसरात मुस्लिम वेशातील मदतीसाठी पैशांची मागणी करणाऱ्या 3 संशयित काश्मीरी नागरिकांना सावंतवाडी पोलिसांनी ताब्यात घेतलं. स्थानिक हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे हा प्रकार समोर आला असून पोलिसांनी त्यांची प्राथमिक चौकशी करून त्यांना परत पाठवण्याची कार्यवाही सुरू केली आहे. मात्र यावरून हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अनेक सवाल उपस्थित करत चिंता व्यक्त केली आहे. भटवाडी काजरकोंड परिसरातील एका घरात मुस्लिम वेश परिधान केलेल्या 2 पुरुष आणि 1 युवती अशा 3 व्यक्तींनी प्रवेश केला. मदतीसाठी पैशांची मागणी केली, मात्र त्यांच्या वागण्या बोलण्याचा संशय आल्यानं हिंदुत्ववादी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधला. यानंतर सावंतवाडी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तिघांनाही ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणलं. प्राथमिक चौकशीत हे नागरिक जम्मू काश्मीरमधील कुपवाडा जिल्ह्यातील मणिगा गावचे असल्याचं निष्पन्न झालं. मात्र ते तिथं का आले, कशासाठी आले यावरून हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अनेक सवाल उपस्थित केले. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी. 6 मजली रेरा रजिस्टर इमारत. तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार. साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. कणकवली तालुक्यातील फोंडाघाट येथील विद्यानगर बेलदारवाडी परिसरात भूकंप सदृश्य धक्के जाणवल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. या धक्क्यांमुळे परिसरातील 4 घरांचे नुकसान झाले असून घरांच्या भिंतींना मोठ्या भेगा पडल्यात. या घटनेत रवींद्र सुरेश चव्हाण, दत्ताजी सुरेश चव्हाण, सोमनाथ सुरेश चव्हाण तसेच बाळू मारुती चव्हाण यांच्या घरांना तडे गेले असून मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच ग्रामपंचायत फोंडाघाटच्या सरपंच संजना संजय आंग्रे यांनी सकाळी तातडीनं घटनास्थळी भेट देत नुकसानग्रस्त घरांची पाहणी केली. यावेळी त्यांनी संबंधित कुटुंबाशी संवाद साधून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. सरपंच संजना आंग्रे यांनी संबंधित शासकीय यंत्रणांना घटनेची माहिती दिली असून नुकसानीचे पंचनामे करून नागरिकांना आवश्यक मदत मिळवण्यासाठी पाठपुरावा करण्यात येणार असल्याचं सांगितलंय. तसेच परिसरातील नागरिकांनी कोणतीही अडचण अथवा समस्या असल्यास ग्रामपंचायतीशी संपर्क साधावा असं आवाहन सरपंचांनी केलंय. विद्यानगर येथील बेलदारवाडी वस्तीवर भूकंप झाला अशी मला काही नागरिकांकडून माहिती मिळाली. तर मी आज सकाळी तिथे भेट दिली. तर तिथल्या नागरिकांचं असं म्हणणं आहे की रात्री 11:30 ते 11:15च्या दरम्यान आम्हाला भूकंप सदृश्य परिस्थिती जाणवली. पत्र्यांचा गडागडा आवाज यायला लागला आणि नंतर ते झोपी गेले.
तर सकाळी उठून बघतायत तर त्यांच्या भिंतीला आणि तडे होते. आमच्या पण पाहणीत असं आलं की भिंतीला जास्त मोठ्या प्रमाणात तडे गेलेले आहेत. 3-4 घरांचे भिंतीला मोठ्या प्रमाणात तडे गेलेले आहेत. पत्र्यांना नुकसान झाले आहे, जमिनीला भेगा पडले आहेत. तर माझी अशी विनंती आहे की शासनाने लवकरात लवकर त्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी माझी मागणी आहे. अखेर प्रशासनाच्या वतीनं प्रांताधिकारी आणि कणकवली तहसीलदार यांनी पाहणी करून आढावा घेतलाय. भूगर्भ शास्त्रज्ञांना बोलावून त्यांच्याकडून अहवाल घेतला जाईल आणि त्यानंतरच नेमकं कारण समजू शकेल असं प्रांताधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. नाही तसं जाणवलं तर काय नाही. जमीन कुठेतरी हल्ली काय झालं सकाळी आम्हाला माहितच नव्हतं. ह्यांना बघितलं ह्याच्या इथं, तेव्हा आम्हाला म्हणायला लागला तुमच्या इथं काय गेलंय काय बघा. तेव्हा आम्ही बघतानाच ते कळालं की आम्ही नाही तर बघितलेलंच नाही तिकडे. भूकंप झाल्यासारखं असं काय नाही वाटलं आम्हाला, झोपलेलं ना आम्ही, त्याच्यामुळे काय समजलंच नाही. आणि सकाळचं उठून नंतर हे असं म्हटलं असं का, त्यांचं पण झालं आणि आमचं इकडे बाहेरच्या बाजूने एवढं जास्त झालं आणि इकडच्या बाजून दुसऱ्याचं त्यांचं पण झालं ना. कळलं म्हणून तुम्ही बघितलं काय? होय बघितलं, म्हणजे त्यांचं झालं म्हणून ते बघून आलो मी. तोपर्यंत इकडे बघितलं, म्हटलं आपलं काय झालं का बघितलं तर हे असं झालं. मग तिकडे सगळं चौजून फिरले मी ना, मग बघतो मी त्या बाजूला जास्त झालं. रात्री असं 12 वाजता वगैरे काय आम्हाला वाटलंच नाही, झोपेत कायच समजलं नाही. आणि त्याच्यात फॅन चालू असतात ना, त्याच्यामुळे काही समजलंच आता आलं नाही. काय अचानक घरात एवढ्या वर्षी घरं बांधल्यापासून ह्यांका माहिती आहे सगळ्यांना. एवढ्या वर्षी घरं बांधल्यापासून कधीच काय नाही होत आहे, आणि आताच हे काय अचानक. आज फोंडा गावातील काही घरातून तडे गेल्याबाबतच्या बातम्या प्रसारमाध्यमामध्ये आलेल्या होत्या. त्या अनुषंगाने या ठिकाणी पाहणी करता साधारणतः 4-5 घरांना तडे गेल्याचे या ठिकाणी दिसून येतं. पण नागरिकांशी चर्चा करता सदरचे तडे हे नेमके कोणत्या कारणामुळे गेले याची काही नेमकी खात्री होत नाही. सदरचे तडे जे आहेत ते काल रात्री साधारणतः 12च्या दरम्यान गेल्याबाबत लोकांचं मत आहे. पण भूकंप सदृश अशी कुठलीही घटना किंवा अशी कुठलीही बाब जाणवली नसल्याचं नागरिकांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे या अनुषंगानं जिल्हा कार्यालयातील भूगर्भशास्त्रज्ञ जे आहेत त्यांच्यामार्फत या जागेची पुन्हा एकदा पाहणी करून या घटनेमागचं नेमकं कारण काय आहे याची शहानिशा करण्यात येत आहे. श्री विनायक सुझुकी सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड या उन्हाळ्यात सुझुकी सोबत लॉंग ड्राईव्हचा आनंद घ्या आणि मिळवा खात्रीशीर आकर्षक भेटवस्तू. पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क 94 23 98 97 81 94 23 98 97 83 आणि 86 05 58 63 76. देवगडमध्ये खासदार नारायण राणेंनी भाजप कार्यालयाला भेट देत नागरिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला. यावेळी विविध प्रश्न आणि विकास कामांबाबतची निवेदनं स्वीकारून प्रलंबित प्रश्न सोडवण्याची ग्वाही त्यांनी दिली. देवगड येथील भाजप कार्यालयात खासदार नारायण राणे यांनी नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. मच्छीमार प्रतिनिधींशी डिझेल वर्गीकरणाच्या समस्येकडे त्यांचं लक्ष वेधलं. या प्रश्नाचा पाठपुरावा करून मच्छीमारांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू असं आश्वासन राणेंनी दिलंय. भाजपा देवगड मंडळाच्या वतीनं देवगड जामसंडे नगरपंचायत पंचायत समिती देवगड शहरातील भाजप पदाधिकाऱ्यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. शिवसेनेच्या वतीनं तालुका प्रमुख विलास आळसकर यांनीही विविध विकास कामांबाबतचं निवेदन सादर करण्यात आलं. यावेळी विकास कामांना गती देण्यासाठी शासन स्तरावर सातत्यानं प्रयत्न सुरू असल्याचं सांगत जनतेच्या समस्या सोडवण्यास आपण कटिबद्ध असल्याचा विश्वास खासदार नारायण राणेंनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला माजी आमदार अजित गोगटे, सभापती गणेश राणे, उपसभापती अमोल लोके, जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य, नगरसेवक, भाजप पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संजय महाराष्ट्रात काही वरच्या भागात दिली सबसिडीवर त्या कारखानदारांनी वगैरे नाही, त्यांना आंबा नाही पण सगळ्या शेतीवर त्याचा उपयोग होतो. हे इथे आमचे कोणते खासदार
पालकमंत्री नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून देवगड मंडळाचे सरचिटणीस आणि माजी नगराध्यक्ष योगेश चांदोसकर तसेच पाणी पुरवठा सभापती आणि प्रभाग क्रमांक 6च्या नगरसेविका तन्वी चांदोसकर यांच्या वतीनं देवगड जामसंडे शहरातील जिल्हा परिषद शाळांमध्ये सुमारे 500 विद्यार्थ्यांना बॅगचं वाटप वितरण करण्याचा कार्यक्रम पार पडला. याचं उद्घाटन गोगटे यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी भाजप जिल्हा कार्यकारिणी सदस्य बाळ खडपे, मंडळ अध्यक्ष राजा भुजबळ, महिला मंडळ अध्यक्षा उषककला केळुसकर, शहराध्यक्ष वैभव करंगुटकर, युवा मोर्चा शहराध्यक्ष दयानंद पाटील, उपनगराध्यक्ष मिताली सावंत, गटनेते शरद ठुकरूल, नगरसेविका रुचाली पाटकर, मनीषा जामसंडेकर, माजी शहराध्यक्ष योगेश पाटकर, शक्ती केंद्र प्रमुख सुभाष थोरी, राजेंद्र वालकर, माजी उपनगराध्यक्ष उमेश कणेरकर, संजय तारकर, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर खवळे, बूथ अध्यक्ष रवींद्र चिंदरकर, नरेश डांबरी, ललित चांदोसकर, शिक्षक वर्ग, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बातमीपत्रात वेळ झाली. इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.